ऐकून या काय योग्य भूतुयांचा कितक्या तोप कोण होता बेटा माझी थागोती कोण कळतलो जोरावरती कुणाचा तरी आवाज माझी थागोती कळलो वाटलो गेलो खे कोण तो माझ्या बापाची घालून माका नाया घुसत धुलीचे बोले तो नाही तो कोण पाहिजे तुमका समजलं नाही होय तो दारावरी जागा थोडलाची द्या पुढे येऊन कोण तुमका समजलं ना मी जर माझी सागोती कोण करतो सागोती कोण करतो अरे स्वागत म्हणता त्याला आता एवढं बघा धमाला आता म्हणजे माझी सागोती करतो कळत नाही आता मग हे आता मी बघा अरे सगळ्या ठिकाणी आलाय हो लग्नाक गेलोय म्हणजे लग्नाक गेलोय हो हो तो काय लांब तो खाबून काय दिसतो अरे ते दिसतंय बरोबर आहे पण हे तुझं नाव विचारत आहे माझं नाव कुणाला? माझं नाव धर्माजी अंगाय ठेवतो तुम्ही दादा इटाला तसा मी घाललो काय म्हणाला हत्ताच तुम्ही इटाला तसा अरे मी तुझं नाव विचारतोय धर्माजी माझं नाव धर्माजी माझ्या बापाचे धर्माजी तुझं नाव आहे आता या दादा संपूर्ण नाव पूर्ण नाव हा म्हणजे खबर काय काय खबर खायच्या रे बाबा आता सांगा खबर खायच्या तू माझी हो नाव खबर काय का सांगतो नाव सांगते तू माझी धर्माजी तुई आता येलो आता यज्ञ घेतो अरे पण मला सांग प्रथम नाव काय सांगितलंस धर्माजी धर्माजी. बरोबर माझं नाव हे असं कसं आता कसं काय हे प्रथम नाव कसं माझ्या बापाची का हा हा प्रमोद जाधव तेरसे पामार्डे ज्याने माझ्या प्रश्नाचा करण्यासाठी पाठवून त्यांचा तुमचे सर्वांचे आभार मानून आरोग्य कंपनीच्या वतीने स्वीकार केली अरे प्रथम नाव काय सांगितलं माझं नाव पहिला होय ना सांग्यो हे असं कसं हो आता इच्छा माझ्या बाबाची दादा ते कसं काय कसं म्हणजे कशासाठी? हा त्या तुमका समजाता ना पण आता सांगत ठेवतो तो कायदा या काय झालं माझा बापू जमनीक लागलो वैद्य जावता माझा जाताना माका जावता आधी सांगली जे आहे या जात आहे वैदिक त्या अवतरात खायची बरोबर माझ्या पात्र माझा नाव फुले कालू विकिया नको तो तुम्ही आता केलं होता जाती पहिली जाऊन घेऊन ना हुशार बापाचीचा पहिला म्हणजे माझा आणि मग काय धुई धुळे हुशार दिसतो तो मी धुतीची कोण आहे धुती सुशील शेख भटाचा तुमच्या कानात बंद ना मी धुतीचे धुतो काय रे कुठून आलास हा कुठून आलास येत्या तरी सुद्धा काय एवढी झोळ आहे बरं आहे बरं आहे बरं आहे, देवा सांगतो. अरे कुठून आलास हे विचारतोय हा म्हणजे गावात